फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गणपती बाप्पांचे आगमन लवकरच होणार आहे आणि घरोघरी गणपती बाप्पांच्या आगमनाची जोरात तयारी चालू आहे। बच्चे कंपनी, पुरुष मंडळी डेकोरेशनच्या कामामध्ये दंगा आहेत, तर बायकांची इतर कामांची लगबग चालू आहे। अशा वेळेला गणपती बाप्पांच्या पूजेची पूर्वतयारी करणं हे एक मोठं काम आहे। वेळेवर धावपळ होऊ नये, तसेच पूजेच्या वेळी काही साहित्य राहू नये म्हणून आधीच जर आपण पूर्वतयारी केली असेल तर आपली जरा सुद्धा धावपळ होत नाही आणि अतिशय मजेमध्ये आणि टेन्शन शिवाय हे काम होतं। तर मी गणपती बाप्पांच्या पूजेच्या साहित्याची पूर्वतयारी कशी करते, म्हणजे एक 6 डबे व्यवस्थितपणे भरले की आपले गणपती बाप्पांच्या पूजेची सर्व तयारी व्यवस्थित होते। तर मी ही तयारी कशी केलेली आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे। मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या पूजेच्या साहित्याची तयारी कशी करायची, म्हणजे यादी कशी तयार करायची आणि हे साहित्य काय काय आणायचं ह्यासाठी व्हिडिओ अपलोड केलेला आहे। तुम्ही नक्कीच पाहिलेला असणार आणि त्या पद्धतीने तुम्ही सर्व साहित्य घरात आणलेलं सुद्धा असणार। परंतु ते साहित्य जर आपण व्यवस्थित एका ठिकाणी ठेवलं नाही तर आयत्या वेळी आपल्याला घरात असून सुद्धा ते साहित्य सापडत नाही। मग त्याची पूर्वतयारी करणं म्हणजे हे डबे कसे काय भरायचे किंवा हे एकाच ठिकाणी साहित्य कसं अरेंज करायचं हे मी तुम्हाला आता व्यवस्थितपणे सांगणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तेव्हा कदाचित गणपतीचा आदला दिवस असेल, कारण मी 2 दिवस आधी हे भरत आहे, परंतु व्हिडिओ अपलोड दुसऱ्या दिवशी होणार आहे। त्यामुळे तुम्हाला तो गणपतीच्या आदल्या दिवशी पाहायला मिळेल। थोडासा उशीरच पाहायला मिळेल, पण तरी सुद्धा नक्की पहा आणि रात्रीपर्यंत मी ज्या पद्धतीने ही पूर्वतयारी केलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करा, म्हणजे तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त काम अगदी व्यवस्थितपणे पूर्ण होईल आणि अजिबात धावपळ न होता गणपतीच्या पूजेची तयारी होईल। हे बघा, अशा पद्धतीने मी साधारण मुख्य 6 डबे गणपतीच्या पूजेच्या पूर्वतयारीचे भरलेले आहेत आणि ह्या प्रत्येक डब्यामध्ये मी काय काय भरलेलं आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे। त्या पद्धतीने तुम्ही जर डबे भरून एकाच ठिकाणी एका बास्केटमध्ये किंवा एका टोपलीमध्ये भरून ठेवले तर आयत्या वेळी तितकं सामान घेतलं की तुमच्या पूजेची सर्व तयारी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे। चला तर मग पाहूया ह्या डब्यांमध्ये मी काय काय भरलेलं आहे। आता आपण एक एक डबा ओपन करणार आहोत आणि त्याच्यामध्ये काय दडलेलं आहे ते पाहणार आहोत। खुलजा सिम सिम हा आहे पहिला डबा। पहिल्या डब्यामध्ये आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सगळे रंग, रांगोळी आणि रांगोळीसाठी लागणारे सर्व साहित्य। त्याच्यामध्ये मी ही जाळीची डबी ठेवलेली आहे। संस्कार भारती किंवा फ्री हँड ज्या रांगोळ्या काढल्या जातात त्याच्यासाठी जे जे लागते ते सगळं मी ह्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये मधल्या डब्यामध्ये खडू आहेत, टूथपिक्स आहेत, इयरबड्स आहेत। रांगोळीचे वेगवेगळे आकार तयार करण्यासाठी आपल्याला हे उपयोगाला येतात। आपल्याकडे ज्या मुली असतात त्या जर संस्कार भारती रांगोळी काढत असतील तर त्यांना लगेच एका डब्यामध्ये हे सर्व साहित्य मिळेल। थोडेसे चांगले चांगले रंग आणि रांगोळी मी ह्या डब्यामध्ये एकत्रितपणे भरून ठेवलेली आहे, म्हणजे हा डबा घेतला की आपल्याला रोज छान छान रांगोळ्या लगेच काढता येतील। आता अजून हे 2 डबे आहेत, हे पहा। ह्याच्यामध्ये गणपती पूजेसाठी लागणारं मुख्य साहित्य मी भरलेलं आहे। तर पहिल्या डब्यात काय भरलंय पाहूया। हे पहा, ह्याच्यामध्ये मी हळद, कुंकू, अष्टगंधाची डबी, गुलाल, शेंदूर तसेच अक्षतांसाठी लागणारे तांदूळ भरून ठेवलेले आहेत। म्हणजेच गणपतीच्या दिवशी सकाळी सकाळी ताटामध्ये सर्व पुड्या सोडणं, सर्व कुठे कुठे ठेवलंय ते शोधणं, तांदूळ आणणं अशी धावपळ ह्यामुळे होणार नाही। आता आपण पुढचा डबा पाहूया। बघा, आता मी ह्यामध्ये काय भरलंय। ह्यामध्ये मी वस्त्र ठेवलेलं आहे कापसाचं, त्याचबरोबर हे तांदूळ ठेवलेले आहेत। आपल्याला तांदळाचा गणपती मांडण्यासाठी तांदूळ लागतात, तर ते तांदूळ मी ह्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहेत। त्यानंतर हा कोण धूप आहे, त्याचबरोबर सुपाऱ्या आहेत, अत्तर आहे, कापूरची डबी आहे, त्याचबरोबर जानवजोड आहेत, 2 जानवजोड लागतात आणि सुट्टे पैसे सुद्धा मी ह्यात काढून ठेवलेले आहेत। त्याचबरोबर मूर्ती वगैरे पुसण्यासाठी लाल कपडा ठेवलेला आहे। काय मग आहे की नाही ही पद्धत फायदेशीर, सगळं एकाच ठिकाणी मिळण्यासाठी? चला तर मग आता पुढच्या डब्यात काय आहे पाहूया। तर ह्या पुढच्या डब्यामध्ये काय आहे पाहूया। हे बघा, गणपती बाप्पांसाठी लागणारं सर्व साहित्य मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे। ही पावलांची
अशी प्लॅस्टिकची जाळी आहे, ह्यामुळे आपण पावलांची रांगोळी लगेच काढू शकतो। त्याचबरोबर आम्ही ही गणपती बाप्पांना घालतो ती पगडी याच्यामध्ये व्यवस्थितपणे काढून ठेवलेली आहे। त्याचबरोबर तांदळाच्या गणपतीसाठी हे बघा गणपतीची मूर्ती ती सुद्धा मी याच्यातच काढून ठेवलेली आहे, म्हणजे वेळेवर शोधाशोध होत नाही। त्याचबरोबर छानशी मी कंठी आणलेली आहे, ती सुद्धा ह्याच्यातच ठेवलेली आहे। तसेच गणपती बाप्पांना लागणारे शेले, चौरंगावर अंथरण्यासाठी लाल कपडा, हे सगळं साहित्य मी एकाच ह्याच्यात ठेवलेलं आहे। अशा पद्धतीने सगळं आपण एकाच डब्यामध्ये भरून ठेवलं तर वेळेवर शोधाशोध होत नाही आणि काही काढण्याचं सुद्धा राहून जात नाही। आधीच आठवणीने आपल्याला सगळं भरून ठेवता येतं। आता आपण पुढचा डबा पाहूया। आता हा माझा एक्स्ट्रा डबा आहे तो सुद्धा दाखवते, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा गणपती बाप्पांसाठी लागणारं साहित्य आहे आणि हे साहित्य सुद्धा बरेच जणांकडे असतं। तर हे बघा उंदीर मामा आहेत, तसेच आम्ही गणपती बाप्पांसाठी केलेली कानातली ह्याच्यामध्ये मी ठेवते ती सुद्धा आहे। त्याचबरोबर थोडेसे दागिने, जास्वंदीची फुलं, हे सर्व साहित्य मी ह्याच्यामध्ये लागणारं ठेवलेलं आहे। बऱ्याच जणांकडे अशा पद्धतीने फुलं वगैरे बनवलेली असतात गणपती बाप्पांसाठी। असा हा छान मोदकाचा हार आम्ही घेतलेला आहे गणपती बाप्पांसाठी। हा 1 ग्रॅम मधला आहे बरं का। आणि हे सर्व साहित्य एकाच ठिकाणी ठेवलं म्हणजे ते दरवर्षी व्यवस्थित मिळते, त्यामुळे मी ह्या डब्यामध्येच ते ठेवून देते। तो डबा सुद्धा मी एकाच ठिकाणी काढून ठेवणार आहे सर्व साहित्याबरोबर। चला आता पुढचा डबा पाहूया। आता पुढचा डबा थोडासा मोठा आहे, बघूया ह्यामध्ये मी काय काय ठेवलेलं आहे। ह्या सुद्धा सगळ्या उपयोगाच्या वस्तू आहेत आणि आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत। ह्याच्यामध्ये मी नॅपकिन ठेवलेले आहेत 2, पूजा करताना हात पुसण्यासाठी वगैरे, मूर्ती वगैरे पुसण्यासाठी लागतात। त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पूजेचं काही मी साहित्य ठेवलेलं आहे, जसं की गोमूत्र आहे, गुलाब पाणी आहे, तेलाची बाटली आहे, त्याचबरोबर ह्या तुपाच्या वाती आहेत, आगपेटी आहे, तसेच तुपाचा डबा आहे, त्याचबरोबर वाती, फुलवाती हे सुद्धा मी ह्याच्यामध्येच ठेवलेलं आहे, तसेच अगरबत्त्या आहेत। सर्व साहित्य एका ठिकाणी असलं म्हणजे आपल्याला ते पटकन मिळतं आणि शोधाशोध होत नाही। तर अशा पद्धतीने हा डबा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा डबा भरून ठेवू शकता। आता आपण अजून एक डबा पाहूया पुढचा। हा आहे 6वा आणि अजून एक महत्त्वाचा डबा। बघूया ह्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे। तर ह्यामध्ये मी नैवेद्यासाठी आणि पंचामृतासाठी लागणारं काही साहित्य ठेवलेलं आहे, जसं की खोबरं आहे, गूळ आहे, त्याचबरोबर मी साखर ठेवलेली आहे, साजूक तूप ठेवलेलं आहे आणि मधाची बाटली ठेवलेली आहे। म्हणजे आपल्याला नैवेद्यासाठी जे गूळ खोबरं लागतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये मिळणार आहे आणि त्याचबरोबर पंचामृतासाठी लागणारं काही साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये मिळणार आहे। म्हणजे तूप, साखर आणि मध ह्याच्यामध्ये आहे। फक्त राहिलं काय तर दूध आणि दही, जे आपण फ्रीजमध्ये ठेवतो, ते तुम्हाला फक्त वेळेवर घ्यावं लागेल की आपली पंचामृताची आणि नैवेद्याची तयारी झाली। तर अशा पद्धतीने मी पूजेची सर्व पूर्वतयारी आज पूर्ण केलेली आहे। तुम्हाला हा व्हिडिओ उद्या पाहायला मिळेल, म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी कदाचित तो तुम्हाला पाहायला मिळेल। तर तुम्ही रात्रीपर्यंत अशा पद्धतीने पूर्वतयारी करू शकता। आपल्याकडे असणारे कोणतेही डबे तुम्ही त्यासाठी वापरू शकता। तर आता हे डबे मी एका बास्केटमध्ये किंवा एका टबमध्ये भरून सगळे एकत्र ठेवणार आहे आणि देवाच्या खोलीमध्ये ते ठेवून देणार आहे। म्हणजे वेळेवर तो टब किंवा ते बास्केट घेतलं की आपल्याला पूजेचं सर्व साहित्य मिळणार आहे। आता ह्याच्या व्यतिरिक्त फक्त राहिलं काय तर फ्रीजमध्ये जे आपण ठेवतो ते साहित्य, म्हणजे जसं की मोदक आहेत किंवा तुम्ही पेढे आणले असतील नैवेद्य दाखवण्यासाठी तर ते, त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचामृतासाठी आपण दही, दूध फ्रीजमध्ये ठेवतो, ते फक्त तुम्हाला वेळेवर घ्यावे लागतील। त्याचप्रमाणे फुलं, दुर्वा, केवडा, गुलाब, कंठी, हार, सुट्टी फुलं ही तुम्हाला फ्रीजमधून काढून घ्यावी लागतील। तसेच फळांची एक टोपली सुद्धा तुम्ही भरून ठेवू शकता, म्हणजे ती टोपली घेतली की झालं आपलं सर्व पूजेची सर्व तयारी। त्याचबरोबर देवासाठी लागणारी सगळी भांडी, म्हणजे ताटं, आरतीचं ताट, पंचारती, पळी पंचपात्र, तामण, तांबे, समई, निरांजन, हे सर्व आपण एका बाजूला ह्याच्याच बरोबर काढून ठेवायचं आहे। तुम्ही
तुपाच्या निरांजने सुद्धा 4-5 एकत्र भरून डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे वेळेवर ती भरण्याचा खटाटोपही करावा लागणार नाही. एक एक निरांजन घेतली की काम झालं. त्याचबरोबर करायसाठी लागणारं साहित्य म्हणजे आंब्याचं टहाळ वगैरे सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी फ्रीजमध्ये आणून काढून ठेवू शकता. केळीची पानं सुद्धा आणून आदल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे वेळेवर अजिबात धावपळ होणार नाही. नाही धावपळ, नाही टेन्शन आणि झटपट गणपतीच्या पूजेची तयारी. कशी वाटली आजची ही पूजेची माझी तयारी? आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या नातेवाईकांबरोबर, मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून सुद्धा कळवा. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.